नमस्कार, मी सरोज परब किचन मध्ये तुमचं स्वागत करते। ह्या वर्षी ना आमच्याकडे हरताळिका पुजतात, म्हणजे आमच्या सासरी सगळी जण पुजतात। काय काय जणांमध्ये पद्धत असतं की हरताळिका नवीन लग्न झालं असतात ना तसं ओवसतं तसं एकदाच पुजतात नंतर पुजत नाही, बरोबर? असं काहीतरी पद्धत असा ना। आणि काय काय ठिकाणी दरवर्षी हरताळिका पुजतात। तर माझ्या या सासरी श्रावण गावात दरवर्षी हरताळिका पुजतात। त्याला मग थोडंसं कारण माहितीये, पण आपले हे आहेत गुरुजी आहेत ना, ते तुमका सांगतले हरताळिका कित्याक पुजतात, दरवर्षी कित्याक पुजतात आणि एक वर्षी असं काय नाही तसं काय नाही, नेहमी पुजायला पाहिजे। दरवर्षी पूजा होईल। चांगला नवरा मिळण्यासाठी पुजायचं। लहान मुली ज्यांचं लग्न नाही झालं चांगला नवरा येण्यासाठी। हा, आणि ज्यांची लग्न झाली आहेत ती ह्याच्यासाठी पुजतात कारण त्यांच्या नवऱ्याला आयुष्य वाढण्यासाठी, दीर्घ आयुष्य। हा, आता आपण कशी पुजतात ते बघूया। पहिलं काय करायचं असतं, कुंकू डोक्याला लावायचं। असं जोड्याने पुजतात। मगाशी माझं कन्फ्युजन काय आलं, मला वाटलं जोडी म्हणजे नवऱ्याची जोडी। हा, नंतर गुरुजींनी सांगितलं की नाही, जोडी म्हणजे आपल्या ह्यांची जोडी, बहिणी आणि कोण असेल त्यांची। ओके ओके, सॉरी। हा, आपला मी पहिल्यांदा पुजते। तुम्ही लावलात पोटात पाणी घ्यायचं 3 वेळा। ठीक आहे, पाणी घ्या 3 वेळा। आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः। हात धुवून टाकायचा, तुम्ही घेऊन जा। केशवाय नमः, नारायण माधव गोविंद वामन श्रीधराय नमः, ऋषिकेशाय पुरुषोत्तमाय नमः, भोक्षाय नरशिवाय अच्युताय नमः, जनार्दन श्री कृष्णाय नमः, श्री गणेशाय नमः, इष्टदेवता बिन्मा कुलदेवता बिन्मा ग्रामदेवता बिन्मा मातृदेवताभ्यो नमः, उमा महेश्वराभ्यां नमः, शशिपुरंदराभ्यां नमः, सर्वे देव ब्राह्मणेभ्यो नमो नमः मम म्हणायचं। आणि पाणी सोडा। सकल शास्त्र पुराणोक्त आमनाथ प्रतिवार्षिक शिवसेता हरता गणपती नमः, गणपती कलश दीपन वर्धमूर्ते महागणाधिपतये नमः। आवानाथे आसनाथे अक्षरांच्या समर्पयामि। तुळशीपत्र पाणी उडवायचं। पाद्यग्रह इकडे, पाद्यग्रहण देवेश्वर पादे हो पाद्यांच्या समर्पयामि। याच्यात पंचामृत उडवायचं। पंचामृत शिवसेता देवताभ्यो नमः। परत पाणी एकदा शुद्धोदकाचमन्यांचे पाणी घे। ओके, त्यानेच शिवसेता हरतालिका देवताभ्यो नमः, शुद्धोदकाचमन्यांच्या समर्पयामि। थोडं घालायचं, मातीची मूर्ती आहे। गंध लावायचा। श्रीखंड चंदन दिव्य गंधाढ्य विदे वर्धमूर्ते चंदनांच्या समर्पयामि। त्यांच्या गंध मध्ये ठेवा, म्हणजे दोघांनाही मिळाल। हळद कुंकू घाला। सौभाग्यलंकाराते हरिद्वाह कुंकुमंच्या समर्पयामि। कासाची वस्त्र घालायची। वस्त्रोपवस्त्राथे अक्षदांच्या समर्पयामि घाला। शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, सुदेशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून। हौतानि पूजा थे ऋतुकाल भो पुष्पाणि प्रसन्न पूजा थे देवताभ्यो नमः। झालं ना? झालं। काकडे हे धावा, काकडवाते हे धावा, ते कापसाची आहेत ना, किडीची पिळायचं नाही। हे हा, एक एक घ्यानी घाला। कापूसा याच्या पिळायचा आणि मग पिळावा। देवताभ्यो नमः, सर्वोपचार सकल गंधादि देवताभ्यो नमः। ह्याचं काय असतं, म्हणजे हे कळलं नाही काय त्याचं म्हणजे असं की त्या करतात देवीच्या नावाने ते लावतो आपण। ओके ओके, देवीच्या हरतालिका शिवसेता हरतालिका देवताभ्यो नमः, सर्वोपचार सकल गंधा वनस्पती धूपम दीपम भगवतींच्या समर्पयामि। एक कापूर पेट आहे त्याच्या हातमध्ये, त्यात घ्यानी दोघांनी हात लावला का झाला। वनस्पती रसो धूपो गंधाद्य गंधत्वमः आग्रेय सर्वदेवानां धूपोयं धूपं दीपं भगवतींच्या समर्पयामि। कर्पूरगणगणावतारं सौथा सदावसदेवताभ्यो नमः। काय बोलला का तुमच्याकडे घ्या, तुम्ही ओळा। कर्पूरगणगणावतारं हरिका देवताभ्यो नमः। नैवेद्याला पाणी सोडा आता। औषधः गुरु ओम प्राणायाम महापाणायाम वेणायाम उदायम समायाम ब्रह्मणे नमः। उत्तरापुषहस्तवक्षामुखं करो नैवेद्यांच्या समर्पयामि। मंत्रपुष्पांजली नमस्कारांच्या समर्पयामि। एक एक प्रदक्षिणा करा।
एक करा 5 तुम्ही घालता तर गरगरी आहेत बाकी नाही. ओम सप्ताह चार सप्तयानी जपापान जन्मांत तान तान विनशंती प्रदक्षिणा वैप्रक्षिणान नमस्कारांच समर्पयामि. आग टाकला होय तांदूळ अखंड सौभाग्य देताभ्य हे हात लायला. आवाहन पूजांचे मंत्र भक्तु पंदे जयंदे यशंदे पुत्रान दे धनदे गतम पपंग गतम क्रियादश क्षमस्व पर प्रार्थना नमस्कार. खाली पाणी सोडा. त्या दोन दोन सासवा त्या दोघां सासवांपैकी एक तरी कोण नाव घे. चल या सासूक मजा येतात. झाडावर बसले 2 पक्षी. विकासरावांचे नाव घेते मंगळसूत्र साक्षी. अरे वा चांगलं. ही माझी सून हे आता नाव घेणार. बोल बोल लवकर. हवानाथे आसनाथे बोल बोल. दारी होत गुलाब त्याला आली कळी. शिवरामरावांचे नाव घेते हरताळकीच्या वेळी. अरे वा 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 खरंच चांगलंय चांगलं. नदीच्या किनारी कृष्णा वाजवतो बासरी. सुशांतरावांशी लग्न करून मिळाली सासरी. अरे वा. काचेचे बशी बदामी हलवा. श्रीकृष्णाचे नाव घेते सासूबाईनं बरोबर. अरे वा वा. मंगळसूत्राच्या 2 वाट्या. सासन माहेरची खूण. गोपाळरावांचं नाव घेते पालवांची सून. समर्पयामि. काकडं घाला तिला घाला बघा काय पुढ्यात ठेवायचं. सर्वोपचार सकल कंधारी देवताभ्यो नमः. पूजा थे काल भो पुष्पावी प्रसन्न पूजा थे देवताभ्यो नमः. समर्पयामि. तालिका देवताभ्यो नमः. पंचामृतस्नानी अंतदा समर्पयामि. शिवसता हरतालिका सर्वभूतादिगताभ्यो नमः. आसनाथे अक्षदांच्या समर्पयामि. ओम भो सुवस्व कंगदेवताभ्यो नमः. ठेवला तुझे पहिला दुपारतीच ठेवा ते. हां ते दुपारतीच करा. कापूर पेटवायला. कर्पूर गणावतारम देवताभ्यो नमः. धूपम दिगं कर्पूर कर्पूर देवताभ्यो नमः. शिवसता हरतालिका देवताभ्यो नमः. त्या परीक्षा दुपार चौकात काय करायचं